नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळी आलो होतो आज आपली गाडी पाठवली पाहतो. तर आपली गाडीचं ऑइल चेंज करायचं आहे आज हिरो शोरूममध्ये आलो आहे. आपल्या गाडीचा आता एक इश्यू झाला की एक ऑइल चेंज करण्यासाठी आपल्याला 3000 अप्रॉक्सिमेटली 3000 किलोमीटरला ऑइल चेंज करावं लागतं. पण आपली लॉंग ड्राईव्ह झाल्यामुळे आपल्या गाडीचं झालं आहे 4941 किलोमीटर. त्यामुळे दुसरी सर्व्हिस 3000 किलोमीटरला करायची असते. ती आपली आता दुसरी सर्व्हिस आपल्या त्यांच्या पॉलिसीमध्ये बसत नाही. तर आता तिसरी सर्व्हिस आपण डायरेक्ट करायची आहे 12 किलोमीटरची. तर पाहूया, थोडा वेळ पण लागणार आहे आता इथे.